श्री महासती प्रसन्न, श्री महादेव प्रसन्न. श्री महासती देवीला वार्षिक उत्सवानिमित्त गोपशिट्टा ह्या गावात बुधवार तारीख 12 एप्रिल 2023 या दिवसात रात्री 10 वाजता श्री महादेव नाट्य मंडळ गोपशिट्टा सादर करतले. संगीत, सामाजिक, कॉमेडी, कोंकणी नाटक कोण कोणा खेळयता देव वयल्यान पळयता. कोण कोणा खेळयता देव वयल्यान पळयता. लेखक राजेश कोठारकर, किन्नर. डायरेक्टर सचिन गोपशिटकर आणि प्रितेश नाईक. संगीत साथ, कीबोर्ड मनोज शेडगुळकर, सिद्धर. तबला मनोज माजाळीकर, केरवडी. रिदम पॅड सुभाष नाईक, कारवार. प्लेबॅक सिंगर दीपक आणि दिव्या परवार, हणकोण. पडदे, लाईट आणि साऊंड श्री दुर्गादेवी रंगमंच, उळगा. या नाटकात भाग घेतले कलाकार प्रसाद नाईक, आकाश गोपशिटकर. उत्तेज मिराशी, सागर देवदास. संदीप नाईक, प्रसाद देवदास. सूरज तळेकर, रिचर्ड बॅरेटो. ममता जाधव, प्रसाद बांदेकर. व्यवस्थापक श्री महादेव देवस्थान समिती आणि गावचे सगळे नागरिक. धन्यवाद.